नमस्कार, मी कवी चेतन हनुमानराव चिखले तुमच्यासमोर शेतकऱ्याविषयी सुंदर अशी कविता सादर करतो। माझ्या कवितेचं शीर्षक आहे जगाच्या पोशिंद्याची ही कहाणी। ही काळी माती शेतकऱ्यांना जपणारी, ही काळी माती शेतकऱ्यांना जपणारी, सर्जा राजाची जोडी शेत नांगरणारी, सर्जा राजाची जोडी शेत नांगरणारी, शेतकऱ्याच्या प्रत्येक सुखादुखात नेहमी साथ देणारी, शेतकऱ्याच्या प्रत्येक सुखादुखात नेहमी साथ देणारी, हिरवे रान शेतकऱ्यांना आधार देणारे, हे हिरवे रान शेतकऱ्यांना आधार देणारे तर मुख्य जनावर शेतकऱ्यांना बोलणारे, हिरवे रान शेतकऱ्यांना आधार देणारे तर मुख्य जनावर शेतकऱ्यांना बोलणारे, घरापाशी येणाऱ्या गोरगरिबांना कधी माघारी जाऊ न देणारी, घरापाशी येणाऱ्या गोरगरिबांना कधी माघारी जाऊ न देणारी, सण उत्सव साजरा करून आपली संस्कृती जोपासणारी, सण उत्सव साजरा करून आपली संस्कृती जोपासणारी, सरकार शेतकऱ्याच्या घामाचा भाव एका वर्षात वाढवणारी तर 4 वर्षात घटवणारी, सरकार शेतकऱ्याच्या घामाचा भाव एका वर्षात वाढवणारी तर 4 वर्षात घटवणारी, पण शेतकऱ्याची जात खंबीरपणे उभा राहणारी, पण शेतकऱ्याची जात खंबीरपणे उभा राहणारी, न खचता पुन्हा लागवड करणारी, न खचता पुन्हा लागवड करणारी, आपल्या कुटुंबांना नेहमी सुखात ठेवणारी, आपल्या कुटुंबांना नेहमी सुखात ठेवणारी तर जगाला चालवणारी, तर जगाला चालवणारी। शेतकरी असाल तर कवितेला नक्की लाईक कराल, शेअर कराल आणि चॅनलला सबस्क्राईब कराल। धन्यवाद। मावळा शिवरायांचा।